हरिश्चंद्रगड स्वच्छता मोहीम वर्ष 12 2017. आम्ही दरवर्षी हरिश्चंद्रगडावर जाऊन स्वच्छता मोहीम राबवतो. साधारण पाऊस सुरू व्हायच्या अगोदर 2017 हे मोहिमेचं 12वं वर्ष होतं. यावेळेस आम्ही एक एक्सपेरिमेंट केला. मोहिमेची माहिती फेसबुकवर टाकली. नेहमी आम्ही 4-5 जण असायचो. ह्यावेळेस फेसबुक पोस्टमुळे 13 जण जमले. आता काम करायला उत्साह येणार. गडावर एवढा प्लास्टिकचा कचरा होता की हे सगळं जमा कुठे करायचं यावर तासभर विचार सुरू होता. वाऱ्याने तो इथे तिथे उडाला नाही पाहिजे. शेवटी मंदिराबाहेरचं वापरात नसलेलं पाण्याचं टाकं कचरा जमवायला वापरू असं ठरलं. इथे फक्त एक प्रॉब्लेम वाटत होता. पाऊस नाही पडला पाहिजे फक्त. टळटळीत उन्हात आम्ही हरिश्चंद्रेश्वराचा मंदिर परिसर साफ करायला घेतला. यावर्षी प्लास्टिकच्या बाटल्यांचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि त्याहून जास्त त्रास होता दारूच्या बाटल्यांचा. फुटक्या बाटल्यांनी कापलं जाण्याची शक्यता बरीच होती. त्यामुळे सावध काम करावं लागत होतं. एक गंमत सांगतो. गेल्या वर्षी गुहेजवळ आम्ही पार झाडीमध्ये जाऊन दारूच्या बाटल्या बाहेर काढल्या होत्या. त्या गोण्यात भरून ठेवल्या. अपेक्षा अशी होती की आमच्यासारखी एखादी संस्था ती गडावरनं खाली उतरवेल. पण झालं वेगळंच. साफसफाई करणाऱ्या ग्रुपने त्या पुन्हा मांडून ठेवून त्याच्याबरोबर फोटो काढले आणि त्यानंतर केदारेश्वरला जातानाचा जो उतार आहे त्या आडवाटेवर त्या बाटल्या पुरून टाकल्या. बाटल्या त्याच. आता किती ग्रुप फोटोसाठी त्या वापरणार काय माहिती. म्हटलं याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. दिवसभराची कामं आटोपली की आम्ही मुक्कामाला कोकण कड्यावर जायचो. सूर्यास्त बघत छान मैफिल रंगायची तिथे. सकाळी सगळं आवरून ऑफिसला जातो तसं आम्ही मोहिमेवर हजर व्हायचो. सुरुवातीला कामाचं स्वरूप आणि सूचना द्यायचो. फुटक्या काचा, अडचणीतला कचरा उचलतानाचे धोके, साप विंचू यांचं वास्तव्य असे मुद्दे असायचे. दिवसभराच्या कामासाठी उत्साह येणं महत्वाचं, पण अतिउत्साह पण तेवढाच धोकादायक. आम्ही 13 जण असल्याने कामांना कमालीचा वेग आलेला. बाटल्या टाक्याच्या वरच्या बाजूला ठेवत होतो आणि हलका कचरा खड्ड्यात टाकत होतो. बघता बघता 4थ्या दिवशीच काम आटोपलं. एक टेम्पो भरेल एवढा कचरा जमला होता. आता याचं करायचं काय. प्लास्टिक जाळणं हा पर्याय योग्य वाटत नव्हता. संध्याकाळी शांतपणे विचार केला आणि निर्णय घेतला. पुढच्या आठवड्यात पुन्हा यायचं आणि सगळा कचरा आणि बाटल्या गडावरून खाली उतरवायच्या. सगळं रिसायकलिंगसाठी द्यायचं. जर सगळं सरळ सोपं सुरू राहिलं तर ते आयुष्य कसलं. त्या शनिवार रविवारी मुसळधार पाऊस झाला आणि टाक्यात पाणी भरलं. सगळा कचरा ओला झाला. दुसऱ्या आठवड्यात पुन्हा काम सुरू झालं. आता पाण्यातून प्लास्टिक बाहेर काढणं हे वाढीव काम करावं लागत होतं. गावातली काही माणसं मजुरीवर बोलवली आणि सगळा कचरा मोठ्या गोण्यांमध्ये भरायला घेतला. काय सौरम, काय चाललंय? अरे झाडं फाटलं आमचं, आता शिवून घेतो. आता टास्क अशी होती की सगळा कचरा गडा खाली उतरवायचा. मोठी मोठी कचऱ्याची बोचकी डोक्यावर घेऊन हळूहळू कचरा उतरवायला सुरुवात केली.
दिवसभरात 2 फेऱ्यांमध्ये सगळी कचऱ्याची बोचकी गडावरून खाली उतरवली. त्या दरम्यान फॉरेस्ट गार्ड श्री वाल्मिक वरगड गडावर व्हिजिटला आले होते. मुंबईमधून एखादा टेम्पो आणण्यासाठी आमची जुळवाजुळव सुरू होती. तेव्हा त्यांनी मदतीचा हात दिला. फॉरेस्टची गाडी उपलब्ध करून दिली. त्यांचे आणि त्यांच्या पाठीशी सक्षम उभे असलेल्या फॉरेस्ट ऑफिसरचे आभार. हा सगळा कचरा आणि बाटल्या राजूरला रिसायकलिंग करणाऱ्या कंपनीत जाऊन दिला. काय होईल जर तुम्ही चालत्या गाडीतून चिप्सचं पाकिट बाहेर नाही टाकलं तर? काय होईल जर तुम्ही पाण्याची बाटली कुठेही नाही फेकलीत तर? आणि काय होईल जर तुम्ही दारूची बाटली नाही फोडलीत तर? खूप काही होईल. विचार करा. 2 आठवड्यांच्या मोहिमेचा एकूण खर्च 25,000 आला आणि रानवाटाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला.